यानंतर बातमी भिवंडीमधल्या भिवंडी महापालिका सत्ता स्थापनेमध्ये मोठा ट्विस्ट आलेला आहे। भिवंडीतल्या भाजप नगरसेवकांमध्ये फुटाफूट झालेली आहे। फाटाफूट झाल्याचं पाहायला मिळत आहे। भाजपचा एक गट नाराज नारायण चौधरींच्या विरोधात गेलेला आहे। नारायण चौधरी आपण बघतोय की भाजपच्या गटामध्ये भाजपच्या नगरसेवकांच्या गटामध्ये फाटाफूट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। चौधरींसोबत एक गट गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि एकंदरीत आपण बघितलं तर एक ट्विस्ट निर्माण झालेला आहे। भाजपचा एक गट नाराज नारायण चौधरींच्या विरोधात गेलेला आहे। नारायण चौधरी काँग्रेससोबत गेल्यानं भाजपचा एक गट नाराज झालाय। नारायण चौधरी हे भाजपचे महापौर पदाचे अधिकृत उमेदवार असून स्नेहा पाटील या डमी उमेदवार असल्याचा आरोप करण्यात आलाय। मात्र नारायण चौधरी काँग्रेससोबत गेल्यानं भाजपचे नगरसेवक नाराज झालेत। भाजपने यापूर्वी महापौर पदासाठी घोषित केलेल्या नारायण चौधरी यांच्या जागी आता महापौर पदासाठी स्नेहा मेहुल पाटील यांच्या नावाचं पत्र दिलेलं आहे।